लोकशक्ती न्यूज नातं विश्वासाचं। काल रात्री 8 वाजल्यापासून सोलापुरात संचारबंदी लागू झाली। ही संचारबंदी सोमवारी सकाळपर्यंत लागू राहणार असून अत्यावश्यक सेवा वगळता सर्व दुकाने बंद राहतील। काल रात्री 8 च्या नंतर सोलापूर शहरात शुकशुकाट दिसत असला तरी एसटी स्टँड परिसरात प्रवाशांची गर्दी दिसली। काही प्रवासी परगावी जाण्यासाठी एसटीच्या प्रतीक्षेत होते, तर काही प्रवासी सोलापूर स्थानकावर उतरून आपलं घर गाठण्यासाठी धावपळ करताना दिसले। कुठे जायचं तुम्हाला? नांदेडला। तुम्ही सोलापूर का प्रॉपर? नाही, इथं आता नांदेडला जायला तुम्हाला बस नाही? बस आहे, बस ऑनलाईन दाखवते की नाही अजून काय? किती वाजता वेळ काय? 9:30। पांजरापूर चौकातून पुढे हुतात्मा चौकात आल्यानंतर काही प्रवासी रस्त्यावर थांबल्याचे दिसून आले। चौकशी केली असता प्रवासी ज्या रिक्षात बसले होते ती रिक्षा पंक्चर झाल्याचं सांगण्यात आलं। संचारबंदी असल्यामुळे दुसरी रिकामी रिक्षा रस्त्यावर दिसायला तयार नाही। इतक्यात विरुद्ध दिशेने येणारी एक रिक्षा त्या रिक्षा चालकाला दिसली। त्याला हाक मारून बोलवण्याचा प्रयत्न केला, पण तो रिक्षावाला कशाला उगीच डोक्याला ताप, कदाचित असा विचार करून प्रतिसाद न देता सुसाट निघून गेला। सरते शेवटी त्या रिक्षा चालकाने फोन करून मित्राची रिक्षा मागवली आणि प्रवाशांची सोय झाली। संचारबंदी लागू केल्याने अचानकपणे अशी परिस्थिती उद्भवू शकते, त्यामुळे प्रवाशांनी विनाकारण परगावी जाण्याचे टाळलेलेच बरे।